का हो सावना, तब तू ही हमें थांबना। जब जुल्मों का हो सावना, तब तू ही हमें थांबना। वो बुराई करे हम भलाई करे, नहीं बदलेगी वो भावना। मातृभाषा ही आपल्या आईच्या गर्भातच शिकली जात असते। गर्भावस्थेत जे मूल ऐकत असतं सर्व त्याला काही समजत असतं आणि त्यामुळे ही भाषा हृदयापर्यंतची भाषा असते आणि म्हणूनच मातृभाषेतून शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे। 9 ऑगस्ट 1942 मध्ये महात्मा गांधी यांनी ब्रिटिशांना चले जाव असा आदेश दिला। या चले जाव आदेशाने भारतीय लोक पेटून उठली। गावागावामध्ये सरकारच्या विरोधात निदर्शने केली।